नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। काजूच्या झाडाला तरुणाचा लटकलेला मृतदेह, घराला भीषण आग आणि अखेर तिलारी घाटातून धावली एसटी। आता पाहूया सविस्तर बातम्या। बंधाऱ्याचं काम दर्जेदार होणारच आहे, अधिकाऱ्यांना तशा सूचना केल्यात। शिवाय मालवण बस स्थानकाचे लवकरच उद्घाटन होणार असल्याची माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली आहे। तसेच दोन्ही कामांची पाहणी आमदार राणे यांनी केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते। मालवण एसटी बस आगारास नवीन बसेस मिळाव्या अशी मागणी आमदार निलेश राणे यांनी राज्य सरकारकडे केली होती। त्यातील 5 बसचं 16 मार्चला लोकार्पण झालं होतं। आता पुन्हा 5 बस महायुती सरकारनं मालवण आगाराला उपलब्ध करून दिल्या। त्याचं आमदार निलेश राणे यांच्या हस्ते लोकार्पण झालं। यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते। त्यानंतर आमदार निलेश राणे यांनी नवीन बस स्थानकाची पाहणी केली। तसेच 2 दिवसांपूर्वी जुन्या बस स्थानक इमारतीचे स्लॅब पडून महिला जखमी झाली होती, त्या इमारतीचीही पाहणी केली। यावेळी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना आमदार निलेश राणे यांनी केल्या। मेढा येथील बंधाऱ्याच्या कामाबाबत नागरिकांच्या तक्रारी होत्या, त्या कामाचीही आमदार निलेश राणे यांनी पाहणी करत अधिकाऱ्यांना काम दर्जेदार करण्याच्या सूचना केल्या। बघा, हे सगळं जे काय आपण बंधाऱ्याचं कामं बघतो मालवणमध्ये, ही सगळी सन्माननीय राणे साहेबांच्या कार्यकाळात झालेली आहे। त्यानंतर कुठल्याही बंधाऱ्याला, तळाशील असू दे, देवबाग असू दे, चिवला असू दे, कुठल्याही बंधाऱ्याला तशा मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला नाही। आता परत एकदा आमच्या या महायुतीच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला निधी मिळतोय। आमचे पालकमंत्री मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये यशस्वी ठरत आहेत। आम्ही हातभार लावतोय, आम्ही त्याच्यामध्ये जेवढं काही निधी इथे वळवता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करून हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी वळवण्यासाठी आम्हाला यश मिळालं। जसं आपण बजेटमध्येही बघितलं असेल, एका देवबाग गावासाठी आम्ही 158 करोड रुपये स्वतः अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेले आहेत। जे काही जाहीर झालेले पैसे ते तर येणारच आहेत, ते व्यतिरिक्त बजेट आणि बजेटच्या बाहेरचे जे पैसे आहेत, डिपार्टमेंटचे जे पैसे आहेत, लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या हेडखाली आपल्याला दिसणार आहेत। प्लस DPDCचा निधी आहे, म्हणून मोठ्या प्रमाणात निधी, जसं आम्ही निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं, आम्ही निधी आणणार। 10 वर्ष कुडाळ मालवणला काही मिळालेलं नाही। मोठ्या प्रमाणामध्ये हा जो बॅकलॉग जमा झाला आहे तो आम्ही लवकरात लवकर भरून काढणार। मी 2 गोष्टींची पाहणी केली, एकतर मालवण एसटी डेपो आणि या बंधाऱ्याची पाहणी करायला जे आपण उभं आहे। काही स्थानिकांच्या तक्रारी आल्या की बंधाऱ्याचं काम अमुक दर्जाने कुठेतरी कमी पडत आहे, तर ते बघण्यासाठी आणि त्याच्यात काय दुरुस्ती करावी लागेल, त्याच्यामध्ये काय ॲड करावं लागेल, काही करेक्शन असतील तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही इकडे पाहणी केली। जी दुरुस्ती होती, काही स्थानिकांचं जे म्हणणं होतं ते आम्ही विश्वासात घेऊन काही सूचना दिलेल्या आहेत डिपार्टमेंटला। डिपार्टमेंट त्याच्यावरती जे काही रेक्टिफिकेशन आहे ते करून आम्हाला ते सांगणार आहे। तसंच जसं एसटी डेपोची आम्ही पाहणी केली, नवीन इमारत काही दिवसांमध्ये आम्ही सुरू करणार आहोत। जुनी इमारत आता तोडायला घेतलेली आहे, डेमॉलिशन आता त्याचं सुरू केलेलं आहे, शिफ्टिंग आता सुरू झालेली आहे। येणाऱ्या काही दिवसांमध्ये एसटी डेपोबरोबर सेल्फी पॉईंट, हाय मास या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर सहित आम्ही नवीन एसटी स्टँडचं आम्ही तिकडे सुरू करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत। या 2 गोष्टींसाठी हे दोन्ही पाहणी दौरे होते। ज्या काही सूचना डिपार्टमेंटला द्यायच्या आहेत, अधिकाऱ्यांना द्यायच्या आहेत, त्या आमच्या स्तरावर आम्ही दिलेल्या आहेत। लवकरात लवकर जे अपेक्षित बदल आहे ते आपल्याला दिसेल। माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस धार्मिक सामाजिक उपक्रम राबवून जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी दिली आहे। महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय माजी मंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार, आमचे नेते आदरणीय राणेसाहेब यांचा 10 एप्रिलला वाढदिवस आहे। या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक मतदारसंघात, शहरात
प्रत्येक तालुक्यात एक उत्सव अशा पद्धतीत हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात सर्व आमचे कार्यकर्ते करणार आहेत. याचाच एक भाग म्हणून सन्माननीय राणेसाहेबांचं कुलदैवत मालवण तालुक्यातील कांदळगाव त्या ठिकाणाचा रामेश्वर म्हणून आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी श्री रामेश्वराला लघुत्र करून त्या ठिकाणी महाप्रसाद घेऊन रामेश्वराला राणेसाहेबांना दीर्घायुष्य उत्तम आरोग्य मिळण्यासाठी आम्ही संकल्प करणार आहोत. तसंच मालवण शहरामध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम घेऊन वाढदिवस साजरा करणार आहोत. मालवण तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. या 6 मतदारसंघामध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवून हा वाढदिवस मोठ्या उत्साहात आम्ही सर्व कार्यकर्ते साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. राणेसाहेब 1990 पासून त्या सिंधुदुर्गामध्ये आले 90मध्ये आले आणि या सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेब आल्यानंतर या सिंधुदुर्गाचा पूर्ण कायापालट सिंधुदुर्ग विकासाकडे, शिक्षणाकडे, आरोग्याची बाब असो, उच्च शिक्षण असो किंवा कुठलीही योजना असो, आणि त्याहीपेक्षा सिंधुदुर्गाचं जे नाव आहे पूर्ण देशामध्ये, जगामध्ये, हा सिंधुदुर्ग जिल्हा जो नावारूपाला आला त्याला सर्व श्रेय हे सन्मान राणेसाहेबांकडे जातं. राणेसाहेबांनी आपल्या कार्यातून, कर्तृत्वाने हा सिंधुदुर्ग महाराष्ट्राच्या नकाशावरती, पूर्ण हिंदुस्थानच्या नकाशावरती, पूर्ण जगात हा सिंधुदुर्ग राणेसाहेबांनी नेऊन ठेवला. आणि 2024मध्ये पुन्हा एकदा सन्मान राणेसाहेब या मतदारसंघाचे खासदार झाले, निलेशजी कुडाळ मालवणचे आमदार झाले आणि पालकमंत्री म्हणून सन्माननीय ही झाली. त्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा राणे पर्व हे पाहायला मिळत आहे. सर्व जनतेने राणेसाहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये इतिहास घडवला की एकाच घरामध्ये 3 लोकप्रतिनिधी निवडून येण्याचं रेकॉर्ड फक्त राणेसाहेबच करू शकतात. आणि त्याच भावनेतून आमचे इथले पालकमंत्री, आमचे आमदार निलेशजी राणे असतील, हे त्या 3 महिन्यामध्ये जे कामाचा धडाका जो चालवलेला आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते प्रश्न सोडवण्याचा जो उपक्रम राबवलेला आहे, त्यामुळे हा वाढदिवस तो 2025मध्ये होतो आहे. ते वाढदिवसात आगळा वेगळा वाढदिवस आमच्या जीवनातला आहे. म्हणूनच हा वाढदिवस आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा ठरवलेला आहे. कणकवली माईंडमधील अनिल दिनकर सुकठणकर यांच्या घराला मंगळवारी रात्री भीषण आग लागली. आगीत संपूर्ण घर जळालं. ही आग शॉर्ट सर्किटनं लागली असण्याची शक्यता व्यक्त होते. आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालंय आणि पंचनामा देखील सुरू आहे. आगीची घटना समजताच घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. कणकवली पोलीस आणि कणकवली नगरपंचायतीच्या अग्निशमन बंबही दाखल झाला होता. मात्र तोपर्यंत आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. घराला आग लागली त्यावेळी घरात 2 सिलेंडर होते. एक सिलेंडर बाहेर काढण्यात यश आला तर दुसऱ्या सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. सुदैवानं यात कोणालाही इजा झाली नाही. मात्र घराचं लाखोंचं नुकसान झालंय. उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन, न्यूरोलॉजिस्टसह रिक्त पद भरावी यासाठी सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेकडून आंदोलन छेडलं होतं. 27 मार्चला आरोग्य मंत्र्यांसह बैठकीस आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित केलं. ही बैठक पुढे ढकलत 2 एप्रिलला तारीख दिली आणि आता तीही बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे आरोग्य सुविधांचा प्रकाश उपजिल्हा रुग्णालयावर पडणार की उपचारांविना रुग्णालय अंधारातच राहणार हा प्रश्न निर्माण झालाय.
उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन, हृदयरोग तज्ज्ञ आणि न्यूरोलॉजिस्ट कायमस्वरूपी मिळावा यासाठी छेडण्यात आलेल्या आंदोलनात शासनाकडून सकारात्मक चर्चा करत लेखी पत्र देत आरोग्यमंत्र्यांसह बैठकीचं आश्वासन दिलं होतं. आरोग्य संदर्भात विविध विषयांवर आरोग्यमंत्र्यांसोबत स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्यासह तातडीची बैठक आयोजित केली होती. मात्र ती काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आली. 2 एप्रिलला ती होणार होती. मात्र 27 मार्च नंतर 2 एप्रिलची बैठक पुढे ढकलली. यामुळे सावंतवाडीकरात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. डॉक्टरांअभावी लोकांचे जीव जात असताना आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना कसलंच सोयर सुतक नाही का असा प्रश्न विचारला जातो आहे. येथील नेते मंडळी, आरोग्य प्रशासन, हॉस्पिटलच्या प्रश्नांसंदर्भात उपचाराविना जाणाऱ्या जीवांविषयी किती गंभीर आहेत हे लक्षात येत असून येत्या 2 दिवसात शहरातील नागरिक, ग्रामस्थ, विविध संघटना तसेच सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक घेऊन पुढील निर्णय होणार आहे. दरम्यान पुन्हा हृदयविकाराच्या धक्क्यानं एकाचा मृत्यू उपजिल्हा रुग्णालयात झालाय. डॉक्टरांचा अभाव व न मिळणाऱ्या सुविधा पाहता आमदार दीपक केसरकर, खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यावर ठोस उपाययोजना करणार की रोजची मृतांची संख्या आणि असुविधांची कारणं ऐकणार असा संतप्त सवाल नागरिक विचारतात. सावंतवाडी शहरात गेल्या 35 वर्षांपासून गोमांस विक्री करणाऱ्या आरोपीला वाचवण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं हिंदू बांधवांना गोवलं जात असल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केलाय. आरोपीच्या बहिणीकडून खोटी विनयभंगाची तक्रार दाखल करून हिंदू समाजातील तरुणांना नाहक फसवण्याचा प्रयत्न झाल्यास आतापर्यंत शांत असलेला हिंदू समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं सीताराम गावडे यांनी दिलाय. त्यांनी आरोपीला तातडीनं सावंतवाडीतून हद्दपार करण्याची मागणी केली. आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या परिषदेला सुनील पेडणेकर, अजित सांगेलकर, महेश पांचाळ, ॲडव्होकेट राजू कासकर, अमोल साटेलकर, बंटी जामदार, कृतिका कोरगावकर, श्रद्धा धारगळकर आदी उपस्थित होते. आज जी तपासणी नाके आंबोली चेकपोस्ट असू दे, इंचुली चेकपोस्ट असू दे, या चेकपोस्ट म्हणून राजरोसपणे या संपूर्ण गाड्या जातात. गोमांस असू दे, बाकी इतर असू दे, ह्या गाड्या जात असतात. मग तपासणी नाक्यात पोलीस सगळे वर्ग करून टाका ना. पोलीस स्टेशनला काय उपयोग आहे त्यांचा? फक्त हप्ता गोळा करण्यासाठी पोलीस आहेत का ते तपासणी नाक्यावर? फक्त हप्ताच घ्यायचा, त्यांच्या वाहनांकडून हप्ताच घेण्यासाठी पोलीस आहेत का? आज सगळीकडे चेकपोस्ट आहे, ते 200 रुपये 300 रुपये घेऊन वाहनं पास करतायत. म्हणजे पोलिसांनी महसूल गोळा करण्यासाठी ती तपासणी नाके निर्माण केली आहेत का असा संशय येतो. या जर 35 वर्ष हा धंदा करत असेल आणि 35 वर्ष आजरा म्हणजे आपल्या बेळगाव मार्गे आंबोली मार्गे ते येत असेल तर आंबोलीतलं तपासणी नाका करताय काय? मग आंबोलीच्या तपासणी नाक्याचा त्या तिकडच्या संबंधित अंमलदाराला किती हप्ता आहे त्याचा? हा पहिल्यांदा प्रश्न येतोय. इतर साध्या कोणी जात असेल त्याला तुम्ही चेक पकडतात, साधी नुसती यावर कारवाई करतात. मग एवढं मोठ्या प्रमाणात मांस घेत असताना माणूस तुमच्या कसं नजरेत येत नाही? त्यावेळी तुम्ही डोळे झाक काढतात. तुमच्या गांधरीची पट्टी बांधली आहे का डोळ्यावर? काय तुमचे हात कुठे अडकलेले आहेत? पोलिसांनी याची उत्तरं द्यायला पाहिजेत. ही मुलं आज हे का करतायत? ते तुम्हाला जमत नाही म्हणून आमची मुलं करतायत. हे काम तुमचं आहे, हे आमच्या काम मुलांचं नाही आहे. आमच्या मुलांचे आयुष्य आम्हाला बर्बाद करायचे नाहीत. हे काम तुम्ही केलं पाहिजे. गव्हर्नमेंटचा पगार तुम्हाला मिळतोय आणि पुन्हा उलट होऊन आमच्या मुलांना आरोपी बनवायचं, त्याला त्रास द्यायचा, हा कुठचं नाही. जे तुम्हाला काम जमत नाही ते आमची मुलं करतायत. तुम्ही करा ना. उद्यापासून आमची सगळी मुलं बंद करतील. तुम्ही सगळ्या गाड्या पकडा. गाई जात आहेत, वासरं जात आहेत, 4-4, 5-5 महिन्याची वासरं घेऊन जात आहेत. 5-4, 2-3 वर्षाची. मी बघितले स्वतः कारवाईत. मी गेलो रात्री 1-2 वाजता उठून. माझ्या कुटुंबातील सदस्य आहेत त्या कारवाईत. मला माहिती आहे काय आहे ते. आमच्याकडे गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. हिंदुत्ववादी आम्ही म्हणून सांगतोय आणि हिंदुत्ववादी म्हणून सांगतोय आणि आमच्या बहुसंख्य हिंदुत्व असणाऱ्या लोकांना तुम्ही गोमांस आणता सावंतवाडी शहरात. सावंतवाडी शहरात राहण्याचा त्याला नैतिक अधिकार नाही. त्याने इकडनं आपला गाशा गुंडाळायला पाहिजे असं माझं मत आहे. असं कृत्य करत असेल तर त्याने गाशा गुंडाळायला पाहिजे. सावंतवाडी शहरात राहायचं असेल तर हिंदू धर्माचं पावित्र्य राखूनच राहायला पाहिजे. हिंदू धर्माचं पावित्र्य राखणार नाही त्याला सावंतवाडी शहरात या संस्थांच्या बापूसाहेब महाराजांच्या शहरात राहण्याचा नैतिक अधिकार नाही. मग मुलं रस्त्यावर उतरून काहीतरी केलं आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडला तर सर्वस्वी त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील. यापूर्वी सुद्धा स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जीवावर बेतून गायी पकडून दिल्या आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनला त्या गायी घेऊन आले आणि पोलिसांनी ताब्यात दिले. काय झालं? त्यात पहिला मुख्य आरोपी करायचा मला प्रयत्न केला, परंतु मी सुदैवाने वाचलो ओळख परांमुळे. आमचे सहकारी होते 5 जण, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. म्हणजे काही पकडून देणारे गुन्हेगार
आणि गाई घेऊन जाणारे, ही पोलिसांची पद्धती असेल. आणि अशामुळे जर कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीत दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण झाली तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आम्ही इथे आजच सांगतोय, आम्ही सामाजिक भावना, आमची हिंदुत्वाची भावना आम्ही जपतोय. दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती आमचं प्रीत आहे. याचा अर्थ आमच्या धर्माच्या भावनाशी खेळला तर आमचा तरुण पेटून उठेल आणि त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आज जिल्ह्याचे पालकमंत्री हिंदुत्ववादी आहेत. आता त्यांनी ठामपणे सांगितलं की या जिल्ह्यात असे प्रकार घडणार नाही आणि पोलिसांना आम्ही माफ करणार नाही असं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी सांगून देखील जर कोण गोमांस आणण्याचा प्रयत्न करत असेल तर ही बाब आम्ही पालकमंत्र्यांच्या देखील कानावर घालणार आहोत. हे त्यांनी आज पोलिसांनी लक्षात ठेवावं की काही पोलीस प्रामाणिक आहेत, त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण पोलिसांमध्ये काही असे लपलेले हप्त्यासाठी बसलेले काही लोक आहेत की ते लोक त्यांना लपून प्रोत्साहन देत आहेत. पालकमंत्री साहेबांनी गांधी चौकातल्या जाहीर सभेत सांगितलं आहे की हे प्रकार मी पालकमंत्री असताना पुन्हा राहणार नाही. मग हे प्रकार कसे काय घडले? आणि माझी तर अशीच परिस्थिती आहे, ज्या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये असे प्रकार घडत असतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांवर पालकमंत्र्यांनी कारवाई करावी. गृहमंत्र्यांमार्फत अशा पोलीस अधिकारी चौकशी करावी अशी मागणी उद्या पालकमंत्र्यांची भेट घेऊन आम्ही करणार आहोत. तर्फे एकाही तरुणाला ह्यापुढे जर काही त्रास झाला, प्रशासनातर्फे एकाही तरुणाला किंवा कोणालाही ह्यापुढे जर त्रास झाला तर एका तरुणामागे आम्ही 500 बायका उभ्या राहू. काजूच्या झाडाला तरुणाचा लटकलेला मृतदेहाचा फोटो विर्डी गावात सोशल मीडियावरील एका ग्रुपवर पडला आणि खळबळ उडाली. हा मृतदेह विर्डी येथील विदेश लाडू गवस या तरुणाचा असल्याचं समजतंय. विर्डी खालचीवाडी येथील काजूच्या झाडाला गळफास लावलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली. विदेश लाडू गवस असं मयत इसमाचं नाव आहे. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. मात्र विदेशचा मृतदेह ज्या स्थितीत आढळला तो पाहता नक्की आत्महत्या की घातपात याबाबत चर्चा सुरू आहे. अधिक माहिती अशी की मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सोशल मीडियावर आलेल्या एका मेसेजमुळे गावात कुजबूज सुरू झाली. गावच्या पोलीस पाटील सोनिया सतीश गवस यांनी पोलिसांना भीमनाथ लक्ष्मण चोरलेकर यांच्या काजू बागेत झाडाला गळफास लावलेल्या स्थितीत मृतदेह असल्याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. गवस याच्या मृत्यूनं कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले असा परिवार आहे. कणकवलीच्या नरडवे गावात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. जवळपास 1.5 तास हा पाऊस बरसला. काही ठिकाणी यामुळे थोडी गारपीटही झाली. यात अनेक झाडं उन्मळून पडली. यात आंब्याच्या झाडांचं नुकसान झालंय. आंब्याचा खच पडला होता. झाडावरील 70 ते 80% आंबा गळून पडला होता. पाहूया त्याचीच ही काही दृश्य. मालवणमधील सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाला 60 वर्ष पूर्ण होत आहे. हिरक महोत्सव 26 एप्रिलला साजरा होतोय. या निमित्तानं कॉलेजचे आजपर्यंतचे सर्व माजी विद्यार्थी एकत्र यावेत यासाठी माजी विद्यार्थी संघटनेतर्फे स्नेहसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कॉलेज जीवनातील आठवणींना उजाळा देण्यासाठी माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं या हिरक महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन सुधीर धुरी, गौरव ओरोसकर, नितीन वाळके यांनी पत्रकार परिषदेत केलंय. मी सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय माजी विद्यार्थी संघ त्याचा अध्यक्ष या नात्याने मी आता सध्या आपल्याबरोबर प्रथम आपल्या कॉलेजचे स्थापना 10 नोव्हेंबर 2004 या रोजी झालेली आहे. त्या कॉलेजला आपल्या 60 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने हिरक महोत्सव कॉलेजचा आणि त्या निमित्तानं आम्ही सर्व माजी विद्यार्थी 1965 पासून 2024 पर्यंत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हा हिरक महोत्सव साजरा करायचा असं आमच्या संघटनेच्या याचं ठरलं आणि त्याप्रमाणे आमचे सगळे कार्यकारी सदस्य असतील, आमचे बाकीचे मित्र असतील, महेश काशीकर असतील, प्रमोद ओरोसकर असतील, नितीन वाळके असतील आणि इतर शुभांगी सुखी असतील,
या सगळ्यांनी ठरवलं की असा कार्यक्रम करायचा की सगळे त्या निमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि हे करण्यासाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि कॉलेजमध्ये फनी गेम वगैरे ते जे गेम असतात पूर्वी गॅदरिंगला व्हायचे ते सर्व गेम हे सगळं असं एका दिवसाचा आम्ही कार्यक्रम ह्यामध्ये समाविष्ट केलेले आहे आणि त्यानुसार सर्व कामं चालू आहेत आणि आम्ही त्यासाठी कॉलेजचा सेपरेट QR कोड काढलेला आहे. युको बँकेचा संघटनेचा नावाचा QR कोड काढला आहे आणि आम्ही आता सर्व माजी विद्यार्थ्यांना या तुम्ही सर्व आपले माजी विद्यार्थीच आहात आणि तुम्हाला बोलवून हा लोकार्पण सोहळा QR कोडचा आम्ही इथे कान्हा रसोई समीर मालक यांच्या हॉटेलमध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करून आम्ही हा QR कोड डिक्लेअर करणार आहोत आणि सर्व माजी विद्यार्थ्यांनी या आपल्या कॉलेजच्या कार्यक्रमासाठी आणि आमच्या त्या निमित्ताने होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रम यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावं. कॉलेजला या आणि याच्यातून आम्ही 1000 रुपये त्याची एक टेंटेटिव्ह फी ही केलेली आहे, सुचवलेली आहे. त्याप्रमाणे जर जास्त कोणाला द्यायची असेल तर त्यांच्या QR कोडवर कॉलेजच्या सुद्धा ते देऊ शकतात आणि 1000 फी आमच्या QR कोडवर ते द्यायची आहे आणि सर्वांनी कसलाही संकोच न ठेवता या कार्यक्रमामध्ये आणि हा यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी यायचं आहे असं मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. म्हणजे मालवणीत म्हणायचं तर येऊकच होया, या कार्यक्रमात सगळ्यांनी येऊकच होया, कारण चलाचा नाही. आता प्रत्यक्ष जो कार्यक्रमाचा दिवस म्हणजे 26 एप्रिल शनिवार 26 एप्रिल 2025 या दिवशी आपलं स्नेहसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत आहे. आता स्नेहसंमेलन किंवा सांस्कृतिक कार्यक्रम का याचे काही वेळात मी हे म्हणतो की सर्व जेव्हा आमची मित्रमंडळी म्हणा, आमची माजी विद्यार्थी संघटना, नियोजन कमिटी व मित्रमंडळी एकत्रित यांना असे रिस्पॉन्स यायला लागले की असं कधीच कॉलेजच्या मागच्या इतिहासात झालेलं नव्हतं आणि काहीतरी एक निमित्त पाहिजे सगळ्यांना एकत्र यायला, जेणेकरून त्या कार्यक्रमासाठी किंवा स्नेहसंमेलनासाठी जुन्या आठवणी जागृत करण्यासाठी किंवा आणखी सर्व जुन्या मंडळींना भेटण्यासाठी असं निमित्ताने सगळे एकत्र येतील आणि हे सगळ्यांची एक मागणी म्हणा, एक डिमांड किंवा एक वातावरण बघून आम्ही माजी विद्यार्थी संघटना, नियोजन कमिटी व सर्व मित्रमंडळी यांनी एकत्रित असा निर्णय घेतला की हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, तो आपण हाती घ्यायचा आणि पार पाडायचा. सर्वांच्या संकल्पनेतनं हा तयार झाला आणि सगळ्यांच्या मदतीतून हा पार पाडायचा. तर ही तारीख 26 ही अशासाठी घेतली, यावरही थोडा हे झालेलं आहे, बोलतो मी एक अर्ध्या मिनटात, की एकंदर सगळं मे महिना पुढे एक आपली जी पर्यटन राजधानी आहे त्यानंतर मे महिन्यातले बाकीचे काही अडचणीचे गोष्टी आयोजनासाठी इथे जे त्रास होऊ शकतात हे बघून 26 एप्रिल ही एकंदर जास्तीत जास्त जणांच्या मतप्रवाहातून ही घेण्यात आली. तर ही काही अडचण त्यात कोणाला तरी होती, पण सगळंच 100% होऊ शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त 26 एप्रिलसाठी सहकार्य करा ही विनंती. आता 26 एप्रिल अख्खा दिवस कसा असेल हे मी एक थोडक्यात सांगतो. 26 एप्रिल या दिवशी शनिवारी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत सर्व आपण माजी विद्यार्थी व मित्रमंडळी सका पाटील महाविद्यालयात आपण भेटणार आहोत. त्या ठिकाणी आपण जुन्या जे त्यावेळी चालायचे जसे फनी गेम्स, फन फेअर, फिशपॉन्डचा कार्यक्रम म्हणा, आठवणीच्या काही हे म्हणा, असं आपण कॉलेजला भेट पण देणार आहोत. त्याचवेळी संस्थेचा कार्यक्रम जे संस्थेचे पाहुणे जे त्यांनी ठरवलेत ते त्या ठिकाणी हजर राहणार आहेत, त्याही कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावणार आहोत. तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे. पण हे सर्व एकत्र सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत होईल. त्याच्यानंतर जेवणाची सुट्टी असेल. नंतर महत्त्वाचा हा कार्यक्रम दुपारी 3 ते रात्री 10 असं म्हणतो आम्ही, तो संपेपर्यंत असं म्हणणं योग्य आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्नेहसंमेलन. सरांनी म्हटलं मगाशी तसं 1905 म्हणजे पहिली बॅच ते शेवटची बॅच 2024 सर्व विद्यार्थी तिथे
त्यातले काही प्रतिनिधी आपापले कला सादर करतील, सर्व लोकांसमोर, सगळ्या मित्रमंडळांसमोर आनंद घेतील, काही लोक आठवणी करतील, असा स्वरूपाचा एकत्रित कार्यक्रम असेल. 60 सालापासून 65 सालापासून आत्तापर्यंत महाविद्यालयाने अनेक स्थित्यंतरं बघितलेली आहेत. पण आमची सगळ्यांची भावना एक आहे की या महाविद्यालयाने त्या महाविद्यालयाच्या जीवनातील, महाविद्यालयीन जीवनातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात जे काही रुजवलं, त्यामुळे आज हे विद्यार्थी या जगामध्ये निरनिराळ्या क्षेत्रामध्ये आपापली मुलुकगिरी करत आहेत. आणि त्याच्यासाठी आवश्यक असलेली शिदोरी किंवा सक्षमपणा हा या महाविद्यालयाने, या महाविद्यालयात त्यावेळी आज तागायत ज्ञानदान करणाऱ्या आम्हाला सगळ्यांना माणूस म्हणून जगायला शिकवणाऱ्या प्राध्यापकाने आणि संस्थेने, त्या वास्तूने आमच्यामध्ये पेरला, रुजवला. आणि म्हणून आज आम्ही कुठंतरी ठामपणे उभे राहू शकलो. या भावनेतनं या हिरक महोत्सवाकडे माझी विद्यार्थी संघ बघतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की आज मालवण शहरामध्ये बघायला गेलं तर नाही म्हटलं तरी या मागच्या म्हणजे अगदी पहिल्या बॅचपासून, मग ते प्रकाश कुशे असू देत किंवा भाई शिरसाट म्हणजे मोहन शिरसाट असू देत किंवा सुहास हडकर असू देत, आमच्या अंजलीताई हडकर असू देत, पांडुरंग साळगावकर असू देत, ही सगळी मंडळी आज इथं आहेत. कुठली तरी नावं आत्ता माझ्या नजरेसमोर आली ती घेतली. तिथपासून अगदी आत्ताच्या काल परवा महाविद्यालयातनं बाहेर पडलेले मंडळी आहेत. मग जो माझ्याबरोबर चांगल्या पद्धतीने महाविद्यालयामध्ये आणि या महाविद्यालय संघटनेमध्ये आणि याच्याहीमध्ये संस्थेमध्ये सुद्धा कार्यरत असलेला नंदू देसाई, की ज्याच्या आजोबांच्या नावाने ही शिक्षण संस्था अस्तित्वात आली, त्यांच्या दातृत्वातून, दानातून, अशी सगळ्या स्तरातली, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मागच्या 60 वर्षातील सगळ्या माझी विद्यार्थ्यांनी, त्यांना माझी म्हणूयात नको, विद्यार्थ्यांनी, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम ठरवायचा केला. कार्यक्रमाची रूपरेषा झाली. परंतु त्यातली एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आमच्यासमोर आत्ता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 1500-1600 जणांच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून संपर्क झालेला आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 550 जणांनी या कार्यक्रमासाठी नोंदणीसुद्धा केलेली आहे. मुंबईमध्ये जी माझी विद्यार्थ्यांची बैठक झाली ती शिवाजी पार्कवरती आम्ही बैठक घेतली आणि तिथं एक हे ठरलं की ऋषी देसाई, संजय नेरुरकर म्हणजे गोट्या नेरुरकर, त्यानंतर त्या याच्यातले बरेच जण तिथं उपस्थित होते. जयंत नवंडेने ती आयोजित केली आणि त्यातून एक ठरलं की मुंबईमध्ये अगदी गेल्या बाजार मागच्या 60 नाही 50 नाही पण 40 वर्षातनं महाविद्यालयातनं शिक्षण घेऊन बाहेर पडलेले किमान 15 ते 16 हजार विद्यार्थी हे तिथं आज आहेत आणि जे मालवणशी, महाविद्यालयाशी आणि संघाशीही अगदी भावनिक नातं असलेले आहे. या सगळ्यांपर्यंत पोचण्याची जबाबदारी ऋषी देसाईने घेतलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला भरवसा आहे की नाट्यगृह हे जरी आता 800-850 सीटचं असलं तरी सुद्धा ते ओव्हरफ्लो होणार आहे, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. अखेर तिलारी घाटातून एसटी धावली आहे. कोल्हापूर दोडामार्ग पणजी ही बस फेरी सुरू झाली आहे. चंदगड कोदाळी इथं या एसटीचं जंगी स्वागत करण्यात आलं. जवळपास गेल्या 6 महिन्यांहून अधिक काळ ही वाहतूक ठप्प होती. एसटी वाचून प्रवाशांचे हाल होत होते. त्यानंतर आता ही एसटी पुन्हा एकदा धावली आहे. आमदार शिवाजी पाटील, सरपंच स्वराज्य संघटनेचे प्रवीण गवस यांनी या एसटीचं स्वागत केलं. शिवाय चालक वाहक यांचा फेटा बांधत शाल श्रीफळ देत सन्मान करण्यात आला.
आहे किती उत्साहाने या ठिकाणी कुणालाही कुठल्याही प्रकारची कल्पना देता या ठिकाणी आज लोक उपस्थित आहेत. प्रवासीसुद्धा आज आपण बघितलं की कोदाळीपासून इथपर्यंत आम्हीसुद्धा प्रवास करत आलो आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. गेले 8-9 महिने आम्ही जो संघर्ष केला होता कोदाळी ग्रामस्थ आणि आपल्या दोडामार्ग तालुक्यातील आपल्या या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी ही ST वाहतूक सुरू होते. सर्वसामान्यांचा प्रश्न होता. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी गेले 8-9 महिने आम्ही सतत प्रयत्न करत होतो आणि निश्चित स्वरूपामध्ये आज त्याला यश आलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने 2023मध्ये सदरचा घाट हा पूर्णपणे वाहतुकीस बंद करावा अशा प्रकारचा प्रस्ताव पाठवल्याने सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश काढला होता. फक्त लोकांची दिशाभूल काय केलेली होती की हा घाट कोसळल्यामुळे बंद होता, परंतु अशी कुठल्याही प्रकारची परिस्थिती नव्हती. कारण मागच्या वेळेला सुद्धा अशा प्रकारचा घाट कोसळला होता, परंतु ST वाहतूक सुरू होती. परंतु बांधकाम विभागाच्या आडमोठे धोरणामुळे हा घाट बंद होता. आणि आज निश्चितच आपल्या सर्वांच्या या संघर्षामुळे मी खास करून दोडामार्ग तालुक्यातील आपल्या सर्व पत्रकारांना या ठिकाणी धन्यवाद देईन, कारण त्यांनी ही बाजू लावून धरली आणि प्रशासनाला जागं करण्याचं काम आपल्या दोडामार्ग तालुक्यातील पत्रकारांनी सगळ्यांनी, सोशल मीडिया पत्रकार असतील किंवा प्रिंट मीडिया पत्रकार असतील, सर्वांनी बाजू लावून धरल्यामुळे आज हे निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला ST चालू करण्यासाठी यश मिळालं आहे. सार्वजनिक बांधकाम हा नेहमीच या ठिकाणी ह्या घाट वाहतुकीसाठी विरोधात होता, परंतु त्या ठिकाणचे स्थानिक आमदार शिवाजी पाटील असतील आणि या ठिकाणी आमचे सगळे दोडामार्ग तालुक्यातील सरपंच असतील, सामाजिक कार्यकर्ते कोदाळीमधील अंकुश गावडे आहेत, अंकुश गवस आहेत, या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे यश मिळालेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये आज प्रवाशामधून महत्त्वाची गोष्ट आहे, प्रवाशांचं आम्ही समाधान करू शकलो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. काजूच्या झाडाला तरुणाचा लटकलेला मृतदेह, घराला भीषण आग आणि अखेर तिलारी घाटातून धावली ST. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.